बापाचे, पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावे. आमेन. Sommecha Boduan, Maria Kisby Hadley, आणि पवित्र Naman Maria, Kurpen Burle, Sumatya Suvensa, Striambitar tu Sadib, आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि आमच्या मरणाच्या काळी आपले समयचे साखर नमान मरिये कुरपेन बरले सुमध्य सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो आणि आमचे मध्ये गेलो. नमान मरिये कुरपेन भरले सुमित्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हा पसोत विनंती कर. आम्ही पोहोचवच्या खातीर भाग्या ये सम्या बडुयान बरी मनुष्य पोट घेतलेल्या आम्ही त्याच्या कष्टाने घुसवावी तुझ्या जीवन परत आमच्या सम्यावरील महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या पडव्या मुझे रखण्या सगळ्यांच्या दये मका दिलाय तुझ्या दबेन मुझे मोत जोडाय मका आमेन. ससना सविशेव दितां खाई निरंतर प्रकाश विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राजम येऊ, तुझी कुशी जसे स्वर्गात जाता तसेच या संसारात जाव. आणि आमकां ताळणे पडोती नको वाईट नमान मरिये कुरफेन बरले समुद्र सुवासा स्ते आमता तो सदैव सदैव फळ जेजू. नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या आमेन. एक घडी बोर आम्ही सगळे आमच्या माईक एक घडी बोर अनम्यूट करूया. सगळे आमचे माईक अनम्यूट करणं एक घडी त्या समयाची आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 गरजला दुनिया हातांची वैरू पाहिजे पडक बासांच्या देण्याचा संजय देण्याने स्तुती करूया. हालेलुया या शराला बरदे बर शिरा बरदे गिरा बरदे बर शिराला बरदे गिरा बरदे बर हालेलुया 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 बरदे गिरा बरदे बर शिरा हालेलुया हालेलुया या शराला पवित्र भुरग्यांच्या देव समयांचे हरेकच्या वाडे समयांचे कडे कोण मन याकडे कोण मनाची आवाजाच्या कोण तुझ्या पवित्र बच्च्यापासून बघता स्पर्श त्यांना बने स्पर्श कर दे करता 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 देवाची सत्ता देवानी हालेलुया
hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus. Sudetuka, Papa, Sudetuka, Jesus, Sudetuka, Pavitra. Hallelujah, Oh God, hallelujah, hallelujah, hallelujah. oh God, Jesus, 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 God. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Hallelujah, hallelujah, Without hallelujah, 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 hallelujah. control, Jesus, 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 without Jesus, control. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Isaiah 35, 3 and 4. टकलेले हात गट करा, अस्कत दंपरा थिर करा, बेवकुऱ्या काळजाच्या संगा धैर्य घ्या, भिये नका, धैर्य घ्या, भिये नका. बेवकुऱ्या काळजाच्या संगा धैर्य घ्या, भिये नका. पळया हांगा आसा तुमचो देव, हांगा आसा तुमचो देव. जॉन 1:1. वेळा कळा पूर्वी शब्द असलो, तो शब्द देव असलो, तो शब्द देव जावन असलो. मॅथ्यू 18:20. तो आमचे मध्ये असा. पळया हांगा आसा तो देव, हांगा आसा तो देव. दोळे आमचे धांप्या, बंद दोळ्यांनी आमच्या मध्ये असच्या त्या सम्यक अनुभव करूया. आम्ही हर एका घडये आमच्या जीवितांत आमच्या सम्यक अनुभव करून जाय. तो आमच्या बघलेलेच असता आणि ताच्या दुताक आमच्या भोवतणी धाडला आणि ताचे दूत आमच्या भोवतणी भोवते असतात. आम्ही एक ऐकले, एकलो सांत असलो खंय, तो सांत इवन घराच्या दरवटा भितर रिकसल्यार सीधा स्ट्रेट रिकनातलो खंय, वांकडे जावन रिकतालो खंय, तो पात येतालो. ताचे आंच बडवे ताचे संगता असतात, ते ताचे संगता येतात. त्या आंच बडव्या की जागो करन तो भितर येतालो. आज देवान ताच्या आंच बडवे आमच्या संगता धाडला. देवाचे उतर म्हणता कीर्तन 91. देवाचे उतर थंयसर म्हणता, आम्ही पात्राक आमचो पाय आदळनाशे, ताणे ताच्या दुतांक आजना दिल्या आमकां घट्ट धरून. खंयचो पातर, खंयच्या पात्राक आमी आदळ नजो. तो फातर जावन आसा पातक. सवा टेम्पटेशन, त्या टेम्पटेशनात आम्ही पडवून जो त्या देखून आमकां ताचो दूत त्या तेंते वचून पडोवन हतल्या परी आमकां राखोवंक देवान ताच्या दुताक धाडला. तो आमच्या सवे असा अनुभव करूया. या घडये अनुभव करते असताना कोणाक एका व्यक्तीक पाठीच्या राईट साइडीन दुख असा, जेजू स्पर्श करना सगळे रिलीफ दिते असा. जेजू सवकास जेजूक अनुभव करते आपया. जेजूक आपया. जेजू जेजू तू कितलो बरो. जेजू जेजू तू म्हजो इश्ट. जेजू जेजू तू म्हजो बरो गवडी. जेजू जेजू म्हजो सांगाती तू. जेजू आयच्या दिसा, या आयताराच्या दिसा तू म्हजो सांगाती. जेजू जेजू म्हज्या काळजान मस्त दूख भरोन आसा.
आम्ही कोणाक सांगचे कळीत ना सुम्या. आम्ही कोणाकडे सांगल्यारी ते फायदो उठून पुरा सुम्या. आता जाऊन तुझ्या मुखार म्हज्या काळेजूक ते करता. ह्या इतराच्या दिसा, या साबताच्या दिसा तुझ्या मुखार म्हज्या काळेजूक ते करता. Jesus. Thank you, Jesus. Jesus. या ऐकवायचा दिसा आमचे जिवीत समर्पण देऊया. सुम्या तू आमकां सोलोन वर, आमकां तू वाट दाखय. आमच्या फायद्याचें कितें आज आमी करूंक आसा, आज खंयच्या जाग्यार आमी वचूंक आसा, कोणा कडेन आमी उलोवंक आसा, आज तू आमकां दाखोवन दी म्हणून सांगाता म्हणून हे उतर 5 फावटी घट्ट तरा रिपीट करया. Isaiah 48:17 सर्वेस्व तुझो सर्वंदा इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा. हांव सर्वेस्व तुझो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता, कितें वाटेन हांव चलयता. Isaiah 48:17 सर्वेस्व तुझो सर्वंदा इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा. हांव सर्वेस्व तुझो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता, चलोंक जायते वाटेन चलयता. Isaiah 48:17 सर्वेस्व तुझो सर्वंदा इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा. तुझो सर्वंदा इस्रायलचो पवित्र देव, तुझो देव, तुज्या फायद्याचे ते हांव करता, जायते वाटेन चलयता. Isaiah 48:17 सर्वेस्व तुझो सर्वंदा इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा. तुझो देव, फायद्याचे ते हांव शिकयता, चलोंक जायते वाटेन चलयता. Isaiah 48:17 सर्वेस्व तुझो सर्वंदा इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा. हांव सर्वेस्व तुझो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता, तुवें चलोंक जायते वाटेन चलयता. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळें आसा, स्त्रियां भितर तू सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू. कितले जाणांचे कोर्टाचे केस आसा, विजाचे समस्या आसा, डॉक्युमेंटाचे समस्या आसात, सिव्हिलायटीचे समस्या आसात. आज कितले जाण विंगड स्टक जाल्यात, मायग्रेशन ट्राय करन आसात, कितले कोण नांव पाड करन आसात, कोणे पयशे काण गेल्ले फाटी दिवनात, कोणे बडोत्री घर भाड्याक दिल्ले घर सोडणे येतात, भाडे दित येतात, कोणे जागो भितर गेला, कोणाचो जागो ह्या हप्त्यांत मेजूंक येते आसात. अशी येसा सोम्याच्या तार समर्पण देऊया. एका बहिणीचे जाग्यार कोणेकी कोर्टान केस केल्या, ते डिझॉल्व जावचे पासून मागया. आनी एक तरेचे किरकोडे एकल्या भावाक रिलीजा पासून मागून आसा, कितले जाणां विजा रिलीजा पासून मागून आसा, तांकां सोम्याच्या तार समर्पण दिवया. कितले जाणां कितें चूक करनासतना तांचेर फॉल्स अक्युजेशन घालून तांकां जैलान घाला, या फसयला, ट्रॅव्हल बॅन घाला. सोम्याच्या समर्पण देव सांगाता म्हणून हे उतर 5 फावटी घट्ट तळा रिपीट करया. Psalm 144:1-2 सदैव जावं सर्वेस्व तुझे खडप म्हजे हात तयार करता, तुझो मोग म्हजे कोटे, तुझो बुरुस तुझो तारो म्हजी ढाल, तुका हांव शरणा येता, अस्त्रांक तो म्हजे अधीन. Psalm 144:1-2 सदैव जावं सर्वेस्व खडप तो म्हजे हात करता, तुझो मोग म्हजे कोटे, तुझो बुरुस
मुझे डाल का हम शरण आयता आज तो मुझे अधीन करता हम 144 सदैव जाओ सर्वेश्वर मुझे तो मुझे हात जुजाक करता तो मुझो मोग मुझे कोटे मुझो बुरुज तारो मुझे डाल का हम शरण आयता आज तो मुझे अधीन करता Psalm 144 1 and 2 देव जाओ सर्वेश्वर मुझे तो मुझे हाथ तो मुझो मोग मुझे कोटे मुझो बुरुज मुझो तारो मुझे डाल ताका हम शरण आयता आज तो मुझे अधीन करता Psalm 144 1 and 2 सदैव जाओ सर्वेश्वर मुझे कडक मुझे हाथ तो जुजाक करता तो मुझो मोग मुझे कोटे मुझो तारो मुझे ढाल ताका हम शरण आयता आज तो मुझे अधीन करता नमान मरिये कृपेन मुरले समुद्र सवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू याकना समर्पण मग कितल्या काम नसताना असतात विसाच्या समस्या असतात कितल्या जण फायनान्शियल समस्या पैशांच्या समस्या कितल्या टर्मिनेशन म्हणला कितल्या जणांक कामात बिझनेस लॉस जाते कामात काढता म्हणला कंपनी बंद जाते आसा डिपार्टमेंट बंद जाते आसात आज विशेष तांकां सुमेजान भेटन दिव्या आज विशेष मग्या वर्सा कितल्या तेंपात काम ना म्हयन्यांत काम ना कष्ट ते आसात घरांत तंगी येयल्या विशेष तांकां सुमेजान भेटन दिव्या कितले युवा जण बरे शिकल्यात बरी डिग्री आसा बरे सर्टिफिकेट तांच्या हातांत आसा पूण तांकां काम ना कितले जणांक एज बेसिसार तांकां काम मेळटात ना सुमेच्या हातांत समर्पण दिव्या विशेष रान समर्पण दिव्या कितल्या जणांक कामांत काडला तितले मात्र न्ही त्या तांकां तांच्या कंपनीन नोटीस दिला ताणें सेम प्रोफेशन काम करून म्हणून तसल्यांक सुमेच्या समर्पण दिवन सांगात म्हणून हे उतर 5 फावटी घट्ट तरान रिपीट करया Leviticus 26:12 हांव तुमचे मदें चलतलो हांव तुमचो देव जातलो तुमी म्हजे फर्ज जातले Leviticus 26 हांव तुमचे मदें चलतलो तुमचो देव जातलो आनी तुमी म्हजे फर्ज जातले Leviticus 26:12 हांव तुमचे मदें चलतलो हांव तुमचो देव जातलो आनी तुमी म्हजे फर्ज जातले Leviticus 26:12 हांव तुमचे मदें चलतलो हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे फर्ज जातले Leviticus 26 हांव तुमचे मध्ये चलतलो हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे फर्ज जातले नमान मरिये कृपेन भरले समज सुमेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू परत एक पटी दोन्ही हात वयर बारया परत एक पटी समर्पण दिव्या याला कितले जण पिढे असतात विंगड पिढे कष्ट असतात त्या हरी एकल्या समयाच्या समर्पण दिव्या देव तो देव जावन आसा ताचे तई स्वाळता गुण करचे सकत आज ते गुण करचे त्या जरी लागी आम्ही या आज त्या वळच्या उदकाच्या जरी लागी आम्ही माग्या देवा आज आमचे काकूळ कर कितले कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीस विंगड पिढे कष्ट आसात गॅस्ट्रायटिस समस्या पोटाचे समस्या किडनीचे समस्या लिव्हरचे समस्या लंग्सचे समस्या समयाच्या समर्पण फाटीच्या कणाचे दुख पेंगटाचे दुख L4 L5 गॅप समयाच्या भेटन दिव्या PCOD इश्यूज कितले भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात माग्या विशेष समयाच्या समर्पण देऊन माग्या समया कसा असले कितें ना तरी हात रोबान कितले हॉस्पिटल असतात आज विशेष लीना बाई समर्पण आज एक डॉक्टर लागी वचून कसा सगळं गाई चेकअप करून विशेष रान तो सगळं गाय गुण जाऊन दी जेजूच्या अमल एक रक्तान तो गाय नितळ जाऊन दी काही सर इन्फेक्शन असतात ते इन्फेक्शन जेजूच्या नावान पयस सरून दी जेजूच्या नावान माग्या विशेष कितले ती आयची सर्जरी आसा समजात समर्पण दिव्या कितले नाका आज बायोप्सी रिपोर्ट येऊन एकोणसो ब्लड रिपोर्ट या एकोणसो मेडिकल रिपोर्ट येऊन असं वेट करनासत समजात भेटून दिया सगळो रिपोर्ट जेजूच्या अमल रक्ता नितळ जाऊ दे म्हणून सांगता म्हणून येऊ तर 5 फावटी घट्ट त्याला रिपीट करया
लेविटिकस 26:12 लेविटिकस हांव 26:12 तुमच्यामध्ये हांव असलतलो तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये असलतलो हांव देव असेल जातलो आणि तुम्ही म्हणजे परस देव जातला जातलो आणि तुम्ही म्हणजे परत जातल्या लेविटिकस 26:12 लेविटिकस हांव 26:12 तुमच्यामध्ये हांव हांव असलतो तुमच्यामध्ये तुमचो असलो देव जातलो हांव तुमचो देव जातलो जातला आणि तुम्ही म्हणजे लेविटिकस परत जातल्या 26:12 हांव लेविटिकस तुमच्यामध्ये 26:12 असलतलो हांव तुमचो देव जातलो चला हा तुम्ही तुमचो म्हणजे देव जातलो जातला आणि तुम्ही म्हणजे परत लेविटिकस जातल्या 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो हांव हांव तुमचो तुमच्यामध्ये देव असलो जातलो आणि तुम्ही म्हणजे परस जातला लेविटिकस लेविटिकस 26:12 हांव 26:12 हांव तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये असलतलो असलतलो हांव हांव तुमचो देव तुमचो जातलो देव आणि जातलो तुम्ही आणि म्हणजे तुम्ही परस म्हणजे जातला परस जातल्या नमान मरिये कुरपेन बरले सुमजे सुमयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशाचे फळ जेसो Again, ते मरिये देवाची भाग्यवंती माते महिला आकाती मानवी नमस्कार आकाती आनंदच्या नमस्कार वचनाला मगाचनो देवाचे उतर म्हणता जेजो कंच्या कंच्या वेळार केदळा 2000 वर्ष आधी या भूमीचेर या इस्रायलच्या त्या गलिलियाच्या त्या त्या गेनेसरेत सरोवराच्या तडे तेशीन येशेन वेताना कितले पिडेस ताच्या भोवतणी आयले कितले आरमरले असले आरमरल्या पिडेस ताणे गुण केले कुड्यांक दोळे दिसचे केले मन्याक उलेशे केले आज तो सुदेव आमच्या मध्ये असा हे उतर जिवे उतर आम्ही हे विश्वासान रिपीट करूंक जाय हे उतर रिपीट करता करता आमचे ते गुण कशे सकत देवन येता आमचे ते सुटखान देवन येता कोणाकी एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या सकयल्या गांठीत थंयसर दूख आसले बैला सायडीन जेसून ताका स्पर्श केला तो ती दूख उणे जाते ते असा समाजात समर्पण परत एक पटी घट्टतनान दोन्ही हात वयर बागन परत एक पटी घट्टतनान विश्वासान येऊ तर 5 पटी रिपीट करूया लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो हांव तुमच्यामध्ये तुमचो देव जातलो असलतलो आणि हांव तुम्ही म्हणजे तुमच्यामध्ये देव परस जातलो जातला आणि तुम्ही म्हणजे परत लेविटिकस जातल्या 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो तुमच्यामध्ये हांव तुमचो असलतलो देव जातलो तुमचो आणि देव तुम्ही म्हणजे जातलो परस आणि जातला तुम्ही म्हणजे परत लेविटिकस जातल्या 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो हांव हांव तुमच्यामध्ये तुमचो देव असतलो जातलो आणि आणि तुमचो तुम्ही देव म्हणजे परस जातलो आणि जातला तुम्ही म्हणजे परत लेविटिकस जातल्या 26:12 हांव 26:12 तुमच्यामध्ये हांव असलतलो तुमच्यामध्ये हांव सेवा तुमचो असतलो देव जातलो हांव आणि तुमच्यामध्ये तुम्ही म्हणजे जातलो परस आणि जातला तुम्ही म्हणजे परत जातले लेविटिकस 26:12 लेविटिकस हांव 26:12 तुमच्यामध्ये असलतलो हांव तुमच्यामध्ये तुमचो असतलो देव आणि जातलो तुमचो आणि देव तुम्ही जातलो म्हणजे परस आणि तुम्ही जातला म्हणजे परत जातले आमच्या भुरग्यांक समयाच्या समर्पण दिवया आमची भुरगीं पवित्रत्वेन बरोंदी हर एका वाईट बेडेतान वाईट संगतपणांतावन हर एका वाईट देव तांकां सुटका बोदी तांच्या फुडाराचेर आशीर्वाद दी आमची भुरगीं एस्टाब्लिश जावन दी हर एक कसकत काय जेसूच्या नांवान तांकां सण वचोन दी तांकां सतायता ती अस्कटकाचे सकत तांकां सण वचोन दी हर एक आंतरिक गाय जेसूच्या नांवान गुण जावन दी सांगता म्हणून परत एक पटी हे उतर 6 पटी रिपीट करूया 5 पटी रिपीट करूया लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो हांव तुमचो देव तुमच्यामध्ये जातलो आणि असलतलो तुम्ही म्हणजे हांव परस तुमचो देव जातला जातलो आणि तुम्ही म्हणजे लेविटिकस परत जातले 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो हांव हांव तुमचो देव तुमच्यामध्ये जातलो असलतलो आणि तुम्ही हांव म्हणजे परस तुमच्यामध्ये जातला लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये हांव असलतलो तुमच्यामध्ये हांव असतलो तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे परस जातला लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो हांव तुमचो देव जातलो आणि तुमचो तुम्ही देव म्हणजे जातलो परस आणि जातला तुम्ही म्हणजे परत लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये असलतलो तुमच्यामध्ये हांव सेवा तुमचो देव असलतलो जातलो आणि आणि तुम्ही म्हणजे परस जातला नमान मरिये कृपेन बरले समज स्वयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसो बघेन मरिये देवाच्या भाग्यवंती मायेच्या महिला आशीर्वाद मानवी देण्यात आकाती नमस्कार आनंदच्या वचनाला भाग्या कितले जण डिप्रेशन रसात लोनलीनेस फील करण्यासात सुसाइडल टेंडन्सी अजुशे सरान सुमेच्या तन बटन दिव्या एकल्या बोंडांग सुमेच्या तन बटन दिव्या चलवणी बगल्या जीवितात काहीच ना कारण बघते असा तसला हर एकल्या सुमेच्या तन बटन दिव्या तुम्ही तांकां स्पर्श करून दी तुम्ही तांकां बुजोवन दी तुम्ही तांकां तांच्या मोगान बरोवन दी म्हणून सांगता म्हणून परत एक पटी हे उतर 5 पटी घट्ट ताळा रिपीट करूया
लेविटिकस Leviticus 26:12 Leviticus हांव 26. तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये संतलो, हांव तुमच्यामध्ये हांव सेवे तुमचो आसतलें, देव हांव जातलो तुमचो देव तुम्ही म्हजी जातलें, फळ परजा आणि तुम्ही जातले. म्हजी परज Leviticus करतले. लेविटिकस 26:12 26:12 लेविटिकस हांव 26 तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये हांव संतलो, हांव तुमच्यामध्ये तुमचो सेवे देव आसतलें, जातलो, तुम्ही हांव म्हजी तुमचो तुम्ही देव म्हजे परजा परज जातलों, जातले. तुम्ही म्हजी परज जातले. लेविटिकस Leviticus 26:12 लेविटिकस 26:12 हांव 26 तुमच्यामध्ये संतलो, हांव हांव तुमच्यामध्ये तुमचो हांव आसतलें, देव तुमचो जातलो, देव हांव आणि जातलो तुमचो तुम्ही देव आणि जातलों, तुम्ही म्हजे म्हजी परज परजा जातले. तुम्ही जातल्या परज जातले. लेविटिकस Leviticus 26:12 लेविटिकस 26:12 हांव 26 तुमच्यामध्ये हांव तुमचो संतलो, हांव देव हांव तुमच्यामध्ये जातलो तुमचो जातलों, देव तो जातलो, देव हांव आणि तुमचो तुम्ही जातलो देव म्हजे आणि जातलों, परज तुम्ही म्हजी जातले. तुम्ही परजा म्हजे जातल्या परज जातले. लेविटिकस Leviticus 26:12 हांव 26:12 हांव तुमच्यामध्ये तुमच्या संतलो, तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये हांव संतलो तुमचो चलतलो, हांव देव तुमचो जातलो, देव तुमचा जातलो देव तुम्ही म्हजे जातलो, तुम्ही परज म्हजी जातले. परजा तुम्ही जातल्या परज आन जातले. मरिये कृपेन बरले समजे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये भगवंती देवाचे मरिये मानव देवाचे प्रियंका तीर नमस्कार आमच्या आणि हातांचे वैर बारिया आमचे कुटुंब समाजात समर्पण देऊया. आमच्या कुटुंबातल्या हर एका सणाला समर्पण देऊया. आमच्या कुटुंबात कितले जण अस्कत आसात देव तांकां या घडये ताच्या बळान बरो दी, ताच्या बळान बरो दी, ताच्या सत्तेन बरो दी. हर एक अस्कत काय तांकां सुटकाला बोदी. कुटुंबात असले असमाधान पयस जावं दी, आर्ग्युमेंट्स पयस जावं दी. सगळे कुटुंब जेजूच्या कुर्साच्या सावळेपणा येऊन दी या घडये. जेजूच्या कुर्सामळात येऊ दी या घडये. कालवारच्या दोंगरातान वळचे रगत आमच्या कुटुंबाचेर देवून येऊ दी. कालवारच्या दोंगरातान वळचे रगत आमचे कुटुंब कव्हर करून दी या घडये. कव्हर करून दी या घडये. कव्हर करून दी या घडये. हर एक सलवण्याचे सकत जेजूच्या कुर्सामळात येऊन पडू दे. मिसअंडरस्टँडिंग, असमाधान. जॉन 14:27 जेजू समाधान आणला. जॉन 8:12 जेजू आमच्या कुटुंबाचो उसवाड काळोखाक आमच्या कुटुंबात अधिकार ना. अडिक्शनाचे सकत सोडलो संधी आमचे कुटुंब. आमच्या कुटुंबात कोण पिड्यास्त असत जेजू पेद्रोच्या सासूमाईगेर गेलो. सासूमाईक आपडले ती गुण झाली. आज तसं जेजू आमच्या कुटुंबात येऊ दे. आमच्या कुटुंबात भलायकी सुस्पिरित देवून येऊ दे. भलायकी देवून येऊ दे. देवून येऊ दे. हर एक दरडेरपण पैसा दे. पैसा दे. सांगा त्यामुळं येवतं 5 पटी रिपीट करूया. लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये संतलो, तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हजे परज जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये संतलो, हांव तुमचो देव जातलो, तुम्ही म्हजे परज जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये संतलो, तुमचो देव जातलो, तुम्ही म्हजे परज जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये संतलो, हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हजे लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये संतलो, तुमचो देव जातलो, म्हणजे परज जातले. मान मरिये कृपेन बरले समजे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाचे दोन्ही हातांचे वैर बारिया देवा खास सगळं देव साय. आज ये रमत कुवैतच्या राष्ट्रात टाऊन हे जमत सोलन बरोबर देवान कृपा लाभली. जमत विसरून काढला विशेष सरान हे जमत देवान खाली 4 लोकांक इतक्या थोड्या लोकांक सुवार्थ प्रकट करूंक देवान कंडीस जाऊन हे जमत करूना. आज मागून जाय हे जमत देवान कुवैतच्या राष्ट्र स्थापित केला. तर कुवैतचे सगळे राष्ट्र पवित्रत्वान भरच्यापासून माग्या दोन्ही हात वैर कुवैतचे सगळे अधिकारी, कुवैतचे राय, पार्लिमेंट, कुवैतचे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स, कुवैतचे चारी फिरगर्ज सगळे KNSC कॅरेस कुवैत 14 मागण्या जमत या हर एका मागण्या जमतचे स्पिरिच्युअल डायरेक्टर्स सगळ्या कुवैतचे आता 15 जमती असत. 16 जमती असत. जीसस युथ मिळून 16 जमती असत. विशेष सरान माग्या
हे सगळे कोविडचे राष्ट्र नाही जाऊ दे. येस देवाचे उतर क्लेम करताना विशेष तो देव या राष्ट्रान सलोन येऊ दे. या राष्ट्रान असले सलवणी, या राष्ट्रान असले उणे पण जेजूच्या नामान पैस जाऊ दे. हे राष्ट्र आशीर्वादी जाऊ दे, बेसावाने भरले जाऊ दे. या गावात आणखी सड आणि सड आत्मे बचाव जाऊ दे. मुकल्या दिवसांनी ही जमत भरून वमतो दे. या जमती मुखांतर वडलं रेतीर अरेंज जाऊ दे, ऑर्गनाइज जाऊ दे. आणि सड लोकांक सुबत प्रगट जाऊ दे. सांगा मला उत्तर 5 पटी गट्ट तळा रिपीट करूया. लेविटिकस 26:12 तुमच्यामध्ये सल्तनो हाव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 हाव तुमच्यामध्ये हाव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 तुमच्यामध्ये सल्तनो तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 तुमच्यामध्ये सल्तनो हाव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 हाव तुमच्यामध्ये एक कृपेन बरले समजे सवयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. परत एक पटी दोन्ही हातांच्या विरुपार्या विशेष सरान हांव असो राष्ट्र कॅनडा समाजात तांतो भारतीय या कॅनडाचे सगळे राष्ट्र हे ख्रिस्ताव राष्ट्र तैन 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 इकडचे असतात. तर कितलं लोक येतात कळीत ना. या राष्ट्रात मिस असलतात म्हणून कुवेट असल्या परिणाम कुवेट एका फिरकजेन शुक्रारा दिस म्हाका लागता 5-6 मिसा शुक्रार एका दिसा आयतारा दीस मिसा असत, 3-4 मिसा असत, शनिवारा दीस 2 मिसा असत. हांगा दिसता की 1 मिस या 2 मिस ते शुक्रार आयतारास मात्र उरल्या दिसांनी एकच मिस विशेष माग्या. लोक उण जाऊन येते असं लोक सडच्या पुसत माग्या, भावार्थ सडच्या पुसत माग्या. या लोकांच्या काळजाती देवा खातीर कान उपजावच्या पुसत माग्या. ह्या केव्हानी रेतीर जाऊन देत, बऱ्यो रेतीर जाऊन देत, बरे मांडावळ देव घालून दे. या लोकांचे काळजा मना उजवाडून देत. या गावांत भक्तीपण सोडून दे विशेष माग्या. राष्ट्र फळा बरे जाऊ दे. हांगासर कितलो लोक फ्युचर करून फुडार सोदून येते असा इतलो लोक काम नसताना असा ना. एकलो भाऊ म्हणतलो, एकलो भाऊ सुमार 2 वर्ष हांगा काम नातले काही 2 वर्ष उपरांत काम मेळ्ळे आणि एकलो भाऊ सुमार 7 महिने काम नातले. कितलेशे जाणां नवे आयिल्ले मस्त थेंब काम नासतना सफर जातात. तितले मात थोडी डिप्रेशन येतात, थोडी मागीर निराश जावन फाटी वतात. शेजाऱ्यान माग्या तांकां देव पाड दाखोवन दी म्हणून माग्या. समाजात समर्पण देव. ह्या राष्ट्रांत कितलो सगळो लोक आसा तांकां जाय पुरते देव त्या जाग्यार फावो करून दी. हे राष्ट्र आशीर्वादी जाऊ दे. ह्या मुखल्या दिसांनी आणि की बळवंतरान ह्या गावांत सुवाता प्रकट जावन दे म्हणून सांगा. त्या म्हणून हे उत्तर 5 पटी गट्ट त्याला रिपीट करूया. लेविटिकस 26:12 तुमच्यामध्ये नमानमध्ये कृपेन भरले म्हणजे सुवास स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. पण की एका व्यक्तीक पाटेच्या राईट साइडीन एका जाग्यार तोप दूख आसा आणि थंयसर तोप उरल्या पर्यंत जाता. याकडे
क्लेम कर माग जेसू तुका स्पर्श करता क्लेम कर माग पण दोन्ही हात आमचे वयर पर्या याले कितले जण असतात गट गट गरजो काडून असतात युट्यूबाचेर असतात झूमाचेर असतात युट्यूब सगळो दीस आमचे युट्यूबाचे मागणे ऐकतले कितलोसो लोक आसा त्या हर एकल्याक सोम्याच्या तान बटन दिवया ही सगळी मागण्या जमा सोम्याच्या तान बटन दिवया आणि आमच्या हर एक गरजो समर्पण देऊ घट्ट तरह स्तुति करिया हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया जैसे चावल रख Jesus, आपल्या देवानी स्तुती चावल तुझी रख सगळी देवानी माग जैसे कर तुझे भोग चावल रख तू वंदे नावा ताव वाचता समया या हर एक लाख ताव देवानी कर संसार तुझा हालेलुया बाहेर भीतर हालेलुया रहता हर एक ला राख हालेलुया आणि सांभाळ हालेलुया देवा हालेलुया हालेलुया अभिषेक हालेलुया अभिषेक आणि या हालेलुया पाठीच्या दुःख असल्या या त्या हालेलुया व्यक्तीक हालेलुया समर्पित समया हालेलुया स्पर्श कर तू कम्प्लीटली तका Jesus, सोडलो सनी Jesus, जेसूच्या नावात Jesus, सोडलो सनी जेसूच्या नावात Jesus, Jesus, कम्प्लीटली हील Jesus, जाऊ दे Jesus. हील जाऊ दे जेसूच्या नावात Jesus, जेसूच्या नावात जेसूच्या नावात हालेलुया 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 ती तुझी हालेलुया सगळी माग हालेलुया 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 त्या सगळ्या भुरग्यांच्या आशीर्वाद घाल देवा पेसावाने भर देवा या इतर असो दिस नंदन कर हालेलुया पेसावाने हालेलुया आज तुझा अनुभव करसो हालेलुया दिस तांकां फावो कर ह्यो साबत सो दिस तुझ्या हजरपणा करसो तर दिस तांकां फावो कर आयच्या या आयतर रोजच्या काळ सगळ्यां भेट दवडाय हालेलुया आणि हालेलुया तांकां तो दैव हालेलुया समाधान हालेलुया समाधान हालेलुया समाधान जसू तो जसू स्थापित जाऊ दे जसू आमेन जसू आमेन जसू आमेन नमान मरिये कुरपेन बरले समजे सुमे आसा स्त्रियां भितर तू सदीव आणि सदीव तुझ्या कुशें फळ जेजू भगवान Oriente Maria devashi, pregate Maria, per la cancellata महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या Sasagin Satani Sada Sarvata. Amen. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. येस विशेष राना पहिले खेता सदांय अनाउन्स करचे परे आमचे इंटरसेशन असा हर एका दिसा संजेर कुवेटचो टाइम 7:30 तावन 8:30 वरां एकच घंटो इंडियाचो टाइम राती 10 तावन 11 वरां तुम्ही सगळी जॉईन जाया चड आणि चड लोक जॉईन जाया आम्ही सांगता म्हणून सगळे संवसारा खातीर मागया आम्ही विनंती करता करताना आमच्या जिवितात असले अडखळे तुटून पडता आमच्या जिवितात आशीर्वादान देवान येतात तसेच कोणी ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक कालसो आयकवना युट्यूबाचेर आसा तुम्ही ऐका युट्यूबर आसले हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक हे चॅनल तुम्ही शेअर करा हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि या जमती मुखांतर तुमकां कोणाक कितें बरेंपण जालां तुमची टेस्टमनी तुम्ही आमकां धाडून दिया देव तुमकां हर एकल्या दिसो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरोवन दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू ऑल Praise the Good morning. Lord. Praise the Lord. Blessed Sunday. Thank you, brother. प्रेज द लॉर्ड Praise the Lord.